गुड मॉर्निंग स्टूडेंट, इन योर लास्ट ईयर इन सेवन स्टैंडर्ड वी हैव लर्न अबाउट इंडाइसेस एंड लॉ ऑफ इंडाइसेस। मागील वर्षी अपन इयत्ता सातवी मध्ये घातांक आणि घातांकाचे नियम याबद्दल माहिती बघितली होती। या वर्षी आपण घातांक आणि घनमूळ याबद्दल माहिती बघणार आहोत। इन अ प्रीवियस इयर वी नो दैट द प्रोडक्ट ऑफ 2 × 2 × 2 × 2 × 2 दैट इज अ मल्टीप्लिकेशन ऑफ 2 5 टाइम इज रिटन एज 2 raised to 5, that is the value of 2 raised to 5 आपण मागील वर्षी 2 चा 5 वेळा गुणाकार करून आपला 2 ची किंमत किती मिळते हे आपण शिकलो होतो। त्याच्यामध्ये 2 चा 5वा घात म्हणजे किती हे मांडताना आपण 2च्या डोक्यावरती उजव्या बाजूस आपण 5 मांडतो हे आपला माहीत आहे। आपण घातांकाचे काही नियम पण गेल्या वर्षी शिकलो होतो, ते नियमांची आपण उजळणी करणार आहोत। लेट्स रिकॉल अबाउट द लॉ ऑफ इंडायसेस। फर्स्ट लॉ इज a raised to m into a raised to n is equal to, you know that, a raised to m plus n। तर घातांकाचा पहिला नियम आपण गेल्या वर्षी शिकलो होतो तो म्हणजे जर का आपल्याला m आणि n हे घातांक असतील आणि a हा पाया असेल तर a चा m घात गुणिले ए चा एन घात याची किंमत किती मिळते तर याची किंमत ए चा एम अधिक एन घात एवढी मिळते हे आपल्याला माहीत आहे। त्यानंतर घातांकाचा दुसरा नियम आपण शिकलो होतो, ए रेस टू एम डिवाइड बाय ए रेस टू एन, देन वी गेट ए रेस टू एम मायनस एन। त्यानंतर घातांकाचा दुसरा नियम आपण शिकलो होतो तो म्हणजे जर का ए चा एम घात असेल भागिले ए चा एन घात असेल तर आपणास माहीत आहे की तो ए चा एम वजा एन घात असतो। अशा पद्धतीनं आपण हा घातांकाचा दुसरा नियम शिकलो होतो आणि त्याची उदाहरणं पण आपण बघितली होती। त्यानंतर आपण घातांकाचा तिसरा नियम शिकलो होतो तो म्हणजे ए गुणिले बी कंसाचा जर एम घात असेल तर एचा एम घात असतो त्याचबरोबर बीचा सुद्धा एम घात असतो। वी नो दॅट इफ ए इंटू बी ब्रॅकेट रेस टू एम देन ए रेस टू एम इंटू बी रेस टू एम आफ्टर दॅन we have seen that if the power of a is 0 then the value of a is 1। त्यानंतर आपण हे पण पाहिलं होतं की जर का एखाद्या पायाचा घातांक 0 असेल तर पाया काही असे असताना पायाची किंमत काही असताना घातांक किती मिळतो तर घातांक आपणास 1 मिळतो हे आपणास माहीत होतं। त्यानंतर घातांकाचा पुढचा नियम आपण शिकलो होतो, इफ ए रेस टू मायनस एम जर का एचा वजा एम घात असेल इट शुड बी रिटन ॲज 1/a^m। तर अशाच पद्धतीनं हा जो काही घात आहे तो आपल्याला या पद्धतीनं लिहिता येतो, 1/
a चा m घात. If a raised to minus m, then we have written this indices as a 1 upon a raised to m. त्यानंतर आपण पुढचा नियम बघितला होता घातांकाचा. इफ द पॉवर ऑफ ए इज एम अँड पॉवर ऑफ ब्रॅकेट इज एन देन वी गेट ए रेस टू एम इंटू एन. जर एचा एम घात असेल आणि कंसाचा एन घात असेल तर आपणास माहीत आहे की या ठिकाणी ए चा एम उणले एन एवढा घात असतो, म्हणजे घातांकाचा त्या ठिकाणी घाताच्या घाताचा गुणाकार झालेला आपला दिसून येतो. त्यानंतर आपण पुढचा नियम शिकलो होतो तो म्हणजे ए छेद बी चा एम घात असेल तर या ठिकाणी ए चा एम घात असतो त्याचबरोबर बी चा एम घात असतो. वी नो दॅट इफ a upon b in a bracket raised to m, then a raised to m upon b raised to m. And last rule we have seen last year, शेवटचा नियम आपण गेल्या वर्षी शिकलो होतो तो म्हणजे a छेद b कंसाचा वजा m घात असेल ॲट दॅट टाईम इफ a upon b raised to minus m at that time b upon a raised to m. जर a छेद b चा वजा m घात असेल तर b छेद a चा m घात असतो. हे नियम आपण सगळे गेल्या वर्षी पाहिले होते. आता या नियमाचा वापर करून काही उदाहरणं आपण सोडवणार आहोत. पहिलं उदाहरण आहे 3^5 × 3^2 या ठिकाणी आपणास माहीत आहे याचं जे उत्तर आहे ते याचं उत्तर किती मिळेल. तर अर्थातच या ठिकाणी 3^5 × 3^2 याचं उत्तर आपल्याला मिळेल 3 च्या डोक्यावरती, म्हणजे 3^7 आपल्याला या ठिकाणी मिळाल्याचं दिसून येतं. 3^7 पॉवर ऑफ 3 = 7. त्यानंतर दुसरं उदाहरण, पहिल्या उदाहरणात तुम्हाला काय मिळेल उत्तर, तर 3^7. इन ए सेकंड एक्झाम्पल देर इज अ डिव्हिजन बिटवीन टू डी इंडायसेस 3^7. The power of 3 is 7 divided by power of 3 is 9. At that time, we know that m raised to, we get 3 raised to minus 2. That is 1 upon 2 is a power of 3. तर 3^7 / 3^9 अशी संख्या असेल तर याचं उत्तर अर्थातच आपला माहीत आहे 3^2 आपला मिळेल. या ठिकाणी 3^2 आपला मिळतो. किंवा हेच उत्तर आपल्याला या पद्धतीने लिहिता येतं 3 π / 1/2 अशा पद्धतीने आपल्याला ते लिहिता येतं. त्यानंतर तिसरं उदाहरण आहे ते म्हणजे 3^4 × 5^2 द पॉवर ऑफ 3 = 4 अँड पॉवर ऑफ ब्रॅकेट इज 5. ॲट दॅट टाईम वी नो दॅट द मल्टिप्लिकेशन ऑफ दॅट पॉवर टेक्स प्लेस अँड द आन्सर इज 3^4 × 5. वी गेट the power of 3 = 20. तर अशा प्रकारे या तिसऱ्या उदाहरणाचं उत्तर आपल्याला काय मिळतं, तर तिसऱ्या उदाहरणाचं उत्तर आपल्याला मिळतं
तीनचा विसावा घात। त्यानंतर चौथं उदाहरण आपला दिलेलं आहे, द फोर्थ एग्जाम्पल आर गिवन हियर, 5 raised to -3 और द पॉवर ऑफ 5 is -3, ॲट दॅट टाईम वी गेट आन्सर, दॅट इज अ द पॉवर ऑफ 5 is 1/3, द पॉवर ऑफ 5 is 1/3। तर 5 वजा 3 घात असेल तर त्याचं उत्तर आपल्याला काय मिळतं, तर 5 1/3 घात। देन फिफ्थ एक्झाम्पल, द पॉवर ऑफ 5 is 0, वी नो दॅट इफ द पॉवर ऑफ बेस इज 0 ॲट दॅट टाईम द व्हॅल्यू ऑफ दॅट इंडायसिस इज 1। तर या ठिकाणी 5 घातांक 0 दिलेला आहे आणि त्यामुळं 5 घातांक 0 दिला असताना आपल्याला याची किंमत मिळते फक्त 1। देन सिक्स्थ एक्झाम्पल, द पॉवर ऑफ 5 is 1, ॲट दॅट टाईम वी गेट द व्हॅल्यू ऑफ 5 is only 5। तर 5 घात 1 दिला असेल आपल्याला तर त्याचं उत्तर काय येतं अर्थात, तर 5। त्यानंतर आपल्याला पुढचं जे उदाहरण दिलं आहे त्या उदाहरणात तुम्हाला सांगितलेलं आहे 5 × 7 दिलं आहे आपल्याला, द पॉवर ऑफ मल्टिप्लिकेशन ऑफ 5 × 7 is 2 और 5 × 7 √ ॲट दॅट टाईम द पॉवर ऑफ 5 is 2 अँड ऑल्सो द पॉवर ऑफ 7 is 2। तर 5 आणि 7 यांच्या गुणाकारात कंसाचा जर वर्ग दिला असेल तर त्याचाच अर्थ काय होतो, 5² × 7। त्यानंतर 8वं उदाहरण आपल्याला या ठिकाणी दिलं आहे, नेक्स्ट एक्झाम्पल दॅट इज 8th example is 5/7 √3 और द पॉवर ऑफ 5/7 is 3 ॲट दॅट टाईम वी नो दॅट द पॉवर ऑफ 5 is 3 अँड 5 of 7 is also 3। तर अशा पद्धतीनं 5 6 7 असेल तर या ठिकाणी आपल्याला 5 मिळतो आणि 7 मिळालेला आपला दिसून येतो। त्यानंतर शेवटचं उदाहरण इथं दिलेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला याच पद्धतीनं हेच उदाहरण तुम्हाला जी काही घातांक आहे तो घातांक आपला -3 दिलेला आहे, द पॉवर ऑफ 5/7 is -3 ॲट दॅट टाईम वी गेट द आन्सर ऑफ दिस इंडायसेस इज 7/5 √3 और 7/5 √3। दॅट मीन द पॉवर ऑफ 7/5 is 3। तर अशा प्रकारे ही जी उदाहरणं आहेत ही उदाहरणं इथं आपल्याला काय करावं लागते, फक्त व्यस्त क्रिया करावं लागते, 7/5 आणि कंसाचा तुम्हाला मिळेल 3रा घात, म्हणजे या ठिकाणी ऋणचिन्ह निघून जाईल। तर अशा पद्धतीनं ही सर्व उदाहरणं आपण या ठिकाणी शिकलो आहोत। आता पुढचा भाग आपला या ठिकाणी शिकायचा आहे तो म्हणजे जी काही घातांकी संख्या आहेत ह्या घातांकी संख्या जर परिमेय संख्या असतील तर त्यांचा अर्थ काय होतो याबद्दल आपल्याला शिकायचं आहे। घातांकी संख्या जर परिमेय संख्या असतील तर त्याचा अर्थ काय होतो याच्याबद्दल आपला माहिती पाहिजे। नाव वी कॅन सी अबाउट मिनिंग ऑफ नंबर्स विथ रॅशनल इंडायसेस, इन दॅट मिनिंग ऑफ नंबर्स वेन द इंडायसेस इज अ रॅशनल नंबर ऑफ द फॉर्म
वन ऑफ ऑन एन. जर एखाद्या घातांकाच्या बाबतीत त्याचा घात किंवा पायाचा घात हा एक छेद यांच्या स्वरूपात असेल तर त्यावेळी त्या घातांकाचा अर्थ काय होतो याच्याबद्दल आपण किंवा त्या संख्येचा अर्थ काय होतो याच्याबद्दल आपण आता माहिती बघणार आहोत. व्हेन वी राईट द स्क्वेअर ऑफ टू ॲट दॅट टाईम वी नो दॅट द पॉवर ऑफ टू इज अ टू. जर दोनचा वर्ग आपल्याला लिहायचा असेल तर त्याच्या डोक्यावरती उजव्या बाजूस आपण दोन हा घातांक लिहितो आणि त्याचं उत्तर आपल्याला मिळतं चार. पण जर का आपल्याला दोनचं वर्गमूळ काढायचं असेल तर अशा वेळी व्हेन वी गेट द रूट ऑफ टू ॲट दॅट टाईम द पॉवर ऑफ टू शुड बी रिटन ॲज वन अपॉन टू. जर का आपल्याला दोनचं वर्गमूळ काढायचं असेल तर घातांकाच्या स्वरूपात ते कसं लिहायचं, तर घातांकाच्या स्वरूपात ते आपण लिहितो दोनचा एक छेद दोन घात, म्हणजेच ते आपण या पद्धतीने लिहू शकतो टू रेस टू वन अपॉन टू. दॅट मीन द पॉवर ऑफ टू इज वन अपॉन टू. इट शुड बी रिटन ॲज टू रेस टू मायनस टू. तर अशा प्रकारे आपल्याला लिहिता येतं. फॉर एक्झाम्पल स्क्वेअर रूट ऑफ 25, स्क्वेअर रूट ऑफ 25. आता या ठिकाणी 25 वर्गमूळ लिहिताना आपण काय करतो, वी कॅन यूज द रॅडिकल साईन दॅट इज अ रूट. आपण या ठिकाणी घातांकित संख्येचं जे काही वर्गमूळाचं चिन्ह आहे त्या वर्गमूळाच्या चिन्हाचा वापर आपण या ठिकाणी करतो. म्हणजे 25 वर्गमूळ काढायचं आहे हे लिहिताना आपण कर्णीत 25 किंवा वर्गमूळाच्या चिन्हात 25 लिहितो. द आन्सर ऑफ रूट 25 वी नो दॅट इज अ 5. तर अशा प्रकारे घातांकी जी संख्या आहे ती घातांकी संख्या या पद्धतीनं आपण लिहिलेली आहे, परंतु घातांकाच्या स्वरूपात ही लिहिताना आपण अशी लिहू शकतो. तर कशी लिहू शकतो बघा, कर्णीत 25 ही संख्या आपण 25चा एक छेद दोन घात अशीही लिहू शकतो. 25चा एक छेद दोन घात म्हणजेच तुम्हाला ही संख्या या पद्धतीने लिहिता येईल, 25चा एक छेद दोन घात बरोबर कर्णीत 25. आणि ह्याचं उत्तर मिळतं आपल्याला किती, तर फक्त 5. या पद्धतीनं आपण तिथं ही मांडणी लिहू शकतो. इन जनरल स्क्वेअर ऑफ एक एनी नंबर कॅन बी रिटन ॲज ए रेस टू टू अँड स्क्वेअर रूट ऑफ एनी नंबर कॅन बी रिटन ॲज पॉवर टू अंडर रूट ए. तर अशा पद्धतीनं ऑर इन दिस वे ऑर रूट ए अशा पद्धतीनं आपण ते लिहू शकतो. लक्षात ठेवा, वर्गमुळात ज्यावेळेस आपण एखादी संख्या लिहितो त्यावेळेला तिथं त्याची कोटी लिहिली नसेल किंवा त्याची पॉवर लिहिली नसेल तर त्याची पॉवर किती असते, दोन असते. या ठिकाणी आपण ही लिहिलेली आणि या ठिकाणी ती लिहिलेली नाही, परंतु लक्षात ठेवा दोन्ही ठिकाणी याची पॉवर किती आहे किंवा याची कोटी किती आहे, तर दोन आहे. तर अशा पद्धतीनं आपण सिमिलरली क्यूब ऑफ ए नंबर इज रिटन ॲज ए रेस टू थ्री और द पॉवर ऑफ ए इज 3 अँड क्यूब रूट
तर आता समजा एखादी संख्या असेल तर एखाद्या संख्येचा घन आपण या पद्धतीने लिहितो आणि त्याचं जर घनमूळ काढायचं असेल तर त्या ठिकाणी त्याची कोटी 3 दाखवून त्या संख्येचं घनमूळ आपण मिळवू शकतो. किंवा हेच आपण या पद्धतीने लिहू शकतो, एचा 1/3 घात, एचा 1/3 घात अशा पद्धतीनं आपण लिहू शकतो. तर लक्षात ठेवा, अशा पद्धतीनं एखादी संख्या तिचं तिसरं मूळ जर काढायचं असेल तर तिसरं मूळ काढताना आपण कोटी करणी 3 कोटी असताना करणी दिये लिहू शकतो आणि ती संख्या आपण परिमेय संख्येच्या रूपात एचा 1/3 घात असे लिहू शकतो. तर हे उदाहरण तुमच्या लक्षात आलं असेल. तर अशा पद्धतीनं आपण जे काय घातांकी संख्या आहेत त्या घातांकी संख्याची वर्गमूळही आपण शोधू शकतो किंवा त्या संख्येची जी काही किंमत आहे ती आपण शोधू शकतो. आता या ठिकाणी आपण एक उदाहरण घेऊयात, 4/3 घात, 4/3 घात, द पॉवर ऑफ 4 इज 3. ॲट दॅट टाईम वी नो दॅट द मल्टिप्लिकेशन ऑफ 4 इज 3 टाईम. या ठिकाणी 4 आपण 3 वेळा गुणाकार करतो आणि ह्याचं उत्तर किती मिळतं, तर अर्थातच 64. याचं उत्तर आपल्याला 64 मिळतं. बट व्हेन वी कॅल्क्युलेट द थर्ड रूट ऑफ 64 वी नो दॅट इट शुड बी रिटन ॲज अंडर रूट 64 raised to 1/3 अँड ॲन्सर ऑफ दिस क्वेश्चन इज 4. तर या ठिकाणी करणीत 64 कोटी 3 असताना ते आपल्याला या पद्धतीने लिहिता येतं, करणीत 64 चा 1/3 घात. आणि तेच आपल्याला पुढं कसं लिहिता येतं, तर 64 चा 1/3 घात. तर अशा पद्धतीनं आपण हे एखादं उदाहरण जर दिलं असेल तर 64 चे 3रे मूळ हे आपण या पद्धतीनंही लिहू शकतो हे तुमच्या लक्षात आलं असेल. आणि याचं उत्तर किती मिळतं, तर 4. ठीक आहे. त्यानंतर समजा 3/5 घात आहे, द पॉवर ऑफ 3 इज 5. ॲट दॅट टाईम वी नो दॅट 3 × 3 = 5 times. 3 × 3 × 3 × 3 × 3 हा 5 वेळा गुणाकार आणि हा गुणाकार मिळतो आपल्याला 243. मग व्हेन वी फाइंड आउट द 5th root of 243 ॲट दॅट टाईम इट शुड बी रिटर्न ॲज, हे अशा पद्धतीने लिहिलं जातं, कोटी 5 असताना करणीत 243. आणि हेच आपण लिहितो 243 चे 5वे मूळ हे किती आहे, तर 243 चे 5वे मूळ हे 3 आहे. तर अशा प्रकारे आपण जे काही घातांक आहेत ते घातांक परिमेय संख्येच्या रूपात आपण लिहू शकतो. म्हणजे या ठिकाणी इन जनरल किंवा थोडक्यात आपला सांगायचं म्हणलं तर यंत रूट ऑफ एनी नंबर इज ए अपॉन एन. That mean the nth root of A is A raised to 1/n. तर अशा प्रकारे A या संख्येचे nवे मूळ आपण A चा 1/n असे लिहू शकतो परिमेय संख्येच्या रूपात.
हे आपल्याला या ठिकाणी लक्षात येतं. पुढे आपल्याला उदाहरण दिलेलं आहे ते म्हणजे वन हंड्रेड ट्वेंटी एट रेस टू वन अपॉन सेवन, एकशे अठ्ठावीसचा एकशे सात घात आहे. याचा अर्थ काय होतो? तर याचा अर्थ होतो एकशे अठ्ठावीसचे सातवे गुण, एकशे अठ्ठावीसचे सातवे गुण. आणि याची किंमत आपल्याला काढता येते, याची किंमत आपल्याला काढता येते हे आपल्याला माहीत आहे. म्हणजे किती? तर दोन. त्यानंतर अशा पद्धतीनं कुठलंही उदाहरण असेल तर त्या उदाहरणात आपण अशा प्रकारे जे काही घातांक आहेत ते घातांक परिमेय संख्येच्या रूपात लिहू शकतो आणि त्याचा अर्थ आपणास लक्षात येतो. तर या ठिकाणी जी काही घातांकाबद्दल आपण माहिती बघितली ही तुमच्या लक्षात आली असेल. पुढील तासाला आपण सराव संच 3.1 बद्दल माहिती बघूयात. या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.